शिवरे मोटर आड़को ना जिक्के ने आप पोटता apa motor manku mat kana nabi macare manku nabi nabi en apa manku nabi sotka bre और अलग तो मिस्त्री और जिरबिया cara mistri ma cara मिस्त्री हमदे या मी मिस्त्री को जिरबिया ब्रो भाई cara molo chani jamde जिक्के ने आप पोटता मिस्त्री विचार हमदा भी जिरबिया मत आना नेक्स्ट टाइम उड़ा Sejane. Putra ka wire suit ka साथ में मैं कर देगा नहीं तो अच्छा रहेगा इसलिए मैं सारे हो जाते हैं हमारा माता है ये मैं पाको 40 किलोमीटर सोतका तो पे सोतका शे हां किलोमीटर सोतका जा हो किलोमीटर लूटी तेवढा हो ग्राम सोतका इथं किलोमीटर लूटी ते शे सोतका असं करंट तिथे गे आम्ही तुम्हाला करंट की नंतर शुक्र मी जेन नको करायचं नाही बरे मला आहे ना करंट करंट सलो घेते ये जे मला करंट घंटा मला आगे हम इच्छो आवडे 60 बित्त मागू सके हात असे पी काय नसते त्याला मुठी पडणार Fiore. काय नसते त्याला मुठी पडणार मोठा चालू करायचा आवाज हात नका सुटे जाऊ दे करंट तिथे गे आगे हम इच्छो आवडे 60 बित्त मागू सके हात असे